मित्रांनो सरांनी आम्हाला ते कोल्ड्रिंक दिलेलं आहे आणि सर जे आहेत ना ते आमचे यूट्यूबचे सबस्क्रायबर्सच आहेत. त्यांनी आमच्या यूट्यूब चॅनलवरती बघून आम्हाला ही जेवणाची आजची ऑर्डर दिली होती. सो आता आम्ही डिलिव्हरीसाठी जात आहोत. तर मित्रांनो बघा ती जी बिल्डिंग दिसते ना त्या बिल्डिंगमध्ये आपल्याला डिलिव्हरी करायला जायचं आहे. तर मामा एवढा लांब डिलिव्हरी देण्यासाठी आलाय, कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय. आपण चिकन सुक्का आहे ना ते आता तयार होत आलाय. मस्त तेल पण सुटलंय, त्याला छान तर्री आलेली आहे. तर मित्रांनो आपण इथे पाहू शकता आमचं चिकन मसाला सुद्धा इथे रेडी आहे. तर मित्रांनो आपण आता इथे पाहू शकता तर इथे मी आता जस्ट कोथिंबीर वगैरे साफ करायला बसलो होतो. त्यानंतर माझ्याकडे नारळ किसाचं देखील काम आहे. तर आता मी व्हिडिओ बनवतोय. तर इथे माझी मम्मी कांदे चिरते आहे आणि आमच्या मामाने एक छान असं मशीन आणलेलं आहे, त्याच्याने ते कांदे असे चिरत आहेत. इकडे मिरच्या आहेत, लसूण आहे आणि इथे प्राचीला आपण पाहू शकता की भरपूर सारं खोबरं ती आता किसते, सुकं खोबरं आहे. त्यानंतर तिच्याकडे टॅमॅटो आणि लिंबूचं काम आम्ही देणार आहे. तर मित्रांनो आता सकाळचे साधारण एक 6 वाजलेले आहेत आणि आता आम्ही सर्व जी पूर्वतयारी आहे ती आता करून घेतो आहोत. साधारण आमचे जे काही 8 किलोची चिकनची ऑर्डर आहे ते आम्हाला एक 12 वाजेपर्यंत तरी द्यायची आहे. त्या ऑर्डरमध्येच आम्हाला तांबडा पांढरा रस्सा, सुका चिकन, चिकन मसाला, तसेच मालवणी वडे आणि सोलकढी देखील आम्हाला याची ऑर्डर द्यायची आहे. शाबाश, एक नंबर मामाने आमचं मशीन आणलेलं आहे. कसला रपरप कांदा ते कापत सुटलेले आहेत आणि इकडे माझी आई कांदा चिरते आहे. तर मित्रांनो हे सर्व जे काही कांदे आहेत ना साधारण 3 किलोचे कांदे असतील. हे सर्व कांदे आम्ही 1 तासाआधी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यामुळे काय होतं कांदे चिरताना आहेत ना आपल्या डोळ्यातनं पाणी येत नाही, कारण कांदे आपल्या डोळ्याला झोंबत नाहीत. चला मित्रांनो आता थोडा वेळ पॉज घेतो, कारण आम्हाला हे कोथिंबीर आणि खोबऱ्याचं काम देखील पूर्ण करून द्यायचं आहे वेळेमध्ये. मध्ये मध्ये आम्ही ऑर्डरचे शॉर्ट तुम्हाला दाखवतच राहील. तर मित्रांनो संपूर्ण कांदे आणि खोबरा मस्तपैकी चिरून आणि किसून झाल्याच्या नंतर आता आम्ही जी कृती करतो आहे ती म्हणजे हे खोबरं आणि कांदे भाजण्याची. त्या साईडला माझी ताई इथे कांदा भाजते आणि इथे प्राची आहे ती खोबरं भाजते. तर आता जवळजवळ खोबरं आणि कांदा जे आहे आता भाजत आलेलंच आहे. तर आता ही प्रोसेस आपण करून घेऊयात, त्यानंतर आपण पुढची कृती पाहूयात. तर मित्रांनो आता सकाळचे वाजले आहेत 7 आणि आता मी निघालो आहे चिकन आणायला. आपण पाहू शकता आमच्या मंदिरातली आरती सुद्धा चालू आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येत असेल. पाठीमागे मंदिर आहे आमच्या इथे. आणि मित्रांनो बाहेर पण बऱ्यापैकी आहे ना थंडी पडलेली आहे. आता मी एवढं लवकर निघालो आहे, पण तुम्हाला माहिती नाही की चिकनची दुकानं आता उघडी असतील की नाही. बघूया आता चिकनच्या दुकानात जाऊन. तर मित्रांनो आता मी थोडं मेन रोडला आलेलो आहे. तर थोडंफार ना इथे धुका पण पसरल्यासारखं दिसतंय मला. आमच्या घरापासून 5 मिनिटावरती पण एक दुकान आहे चिकनचं. मग तिथे जाऊन बघतो मी सर्वात पहिले दुकान उघडं आहे का ते.
मित्रांनो मी आता चिकनवाल्याच्या दुकानात पोहोचलो आहे, पण आता चिकनवाला इथे दिसत नाही आहे. बघूया कुठे गेलाय तो. हा बघा आता चिकनवाला इथे आलेला आहे. आणि याने पण आता नुकताच दुकान उघडलेलं आहे. आपण स्वतःची आता तयारी करून घेतोय. तर मित्रांनो आता मी जस्ट घरी पोहोचलो आहे आणि आता हे सर्व चिकन जे आहे ना ते मी हळूहळू धुवून त्यानंतर ना त्याचे आता पीसेस करून घेतोय. हे जे 2 पिशव्या आहेत ना हे चिकनचं अजून थोडं साफ करायचं आहे मला. तर आता हे ते झालं आहे. तर आता ह्याची आम्ही पुढची कृती आहे ना ती आता सुरुवात करतोय. आणि मित्रांनो आपण तिथे पाहू शकता माझी आई आहे ना ती वड्याचं पीठ आता मळते आहे. ॲक्च्युली आमची वड्याची पण ऑर्डर होती ना 3 किलोची. आता हे वडे पण आईचं आता पीठ मळते आहे. त्यानंतर आम्ही त्याला आता साधारण 1 तासभर तर हे वड्याचं पीठ आहे ते मस्तपैकी बंद करून ठेवणार आहोत. त्यानंतर जेणेकरून आपलं पीठ सुद्धा येतं चांगलं. मित्रांनो आम्ही आता नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, ज्याचा आम्ही आता नंतर सोलकढी बनवून घेणार आहोत. आणि हा नारळाचा उरलेला चोथा आहे. तर नारळाच्या चोथाचा आहे ना मित्रांनो तुम्ही नंतर त्याची मस्त खोबऱ्याची चटणी देखील बनवून घेऊ शकता. ते काय वेस्ट नाही जात. आणि ते आमचं हे वाटण जे आहे ते रेडी झालेलं आहे, जे आपण खोबरा आणि कांदा वगैरे भाजून ठेवलं होतं त्याचा आम्ही मस्तपैकी वाटण तयार करून घेतलं आहे. आणि हा जो स्टॉक आहे तो आमचा पांढऱ्या रस्स्याचा स्टॉक आहे. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे ते आम्ही बनवून ठेवली आहे. तर मित्रांनो आता आपण इथे पाहू शकता इकडे आता आम्ही ना 3 किलोचं चिकन सुक्का बनवायची प्रोसेस चालू आहे. आणि इथे आता आम्ही थोडंसं स्टॉक काढण्यासाठी ठेवलेलं आहे. प्राची आता तुला साधारण चिकन सुक्का बनवण्यासाठी किती वेळ लागेल अजून? साधारण अर्धा तास लागेल. ओके. तर आता मित्रांनो आता अर्धा तासामध्ये चिकन सुक्का आपलं पूर्ण रेडी होणार आहे. आणि त्यानंतर आम्ही 4 किलोचं चिकन मसाला बनवण्यासाठी कृतीला लागणार आहोत. अच्छा. तर तांबड्या पांढऱ्यासाठी हा स्टॉक पण इथे आता तयार होतो आहे. तोपर्यंत आपण हे सुक्का चिकन तयार करून घेऊयात. तर मित्रांनो आता आहे ना ह्या कढईमध्ये मगाशी मी जे दाखवलं तुम्हाला चिकन सुक्का आहे ते आता शिजत आहे. बघू मम्मी एकदा. हां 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 मस्त तयार आहे. ओके. आणि आता इथे माझी मम्मी आहे ते साईड बाय साईड तिकडे चिकन मसाला पण तयार करून घेते आहे. 4 किलो चिकन पासून आम्ही आता चिकन मसाला बनवणार आहे आम्ही. आता ही कृती चालू आहे आता मम्मीची. त्याच्यामध्ये फोडणी दिलेला कांदा घाटी मसाला असं मसाला लावून तेल टाकून छान तेलामध्ये आधी परतून घ्यायचे. अच्छा. चांगलं परतलं की त्याला छान टेस्ट येते. आणि आता चिकन सुक्का आणि मसाल्यामध्ये तसा काय डिफरंट असतो आपल्या प्रेक्षकांना सांग, मला तर माहिती आहे. त्याची सुक्कं चिकन म्हणजे ग्रेव्ही कमी असते आणि पीसेस जास्त असतात. सुक्कं असतं एकदम असं. बरोबर. त्याच्यामध्ये सगळे पीसेसच असतात. ग्रेव्ही असं नसते. तेल आहे स्वतः तरी आली त्याला. तुम्ही पाहू शकता हे सगळं तेलाच्यात मसाला जे वाटण कमी असतं. जे आपण कांदा खोबरं फक्त जास्त असतं पीसेस. हां कांदा खोबरं आपण मसाला जास्त वापरत नाही. ओके. त्यामुळे हे छान असं सुक्कं असतं. आणि हे ग्रेव्ही मसाला त्यामुळे हे वाटण आम्ही वाटले. ज्या कांदा खोबरं गरम मसाला त्याचे वाटण वाटलेलं ते आहे. हां मग ते वाटण त्याच्यातलं आम्ही आता एवढं अर्ध घालणार आहे ग्रेव्हीसाठी. ओके. मग त्यामुळे एवढा मसाला घातल्यामुळे काय होतं ग्रेव्ही अशी टपटपीत होते. म्हणजे ती भाकरीसोबत वड्यासोबत असं खाऊ शकतो. म्हणजे याच्यामध्ये हाच फरक असतो. याला ग्रेव्ही येते मसाल्याला. आता साधारण आपल्याला किती वेळ लागतो अंदाजे तरी बनवायला? आता हे चिकन असं छान तेलात परतून घ्यायलाच 15 मिनिटं परतायचं असतो. त्यामुळे त्याची टेस्ट सगळी त्या चिकनची पण आतमध्ये हा मसाला जाऊन मुरतो. आता पेस्ट लावले आपण त्याला. अच्छा. आणि मित्रांनो मी एक मॅरिनेट करण्याची कृती आहे ती फक्त दाखवली नाही आहे. आणि चिकन जे आहे ना ते संपूर्ण 8 किलोचं चिकन जे आहे ते आम्ही मॅरिनेट करत ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर आम्ही शिजत वगैरे कृती केलेली आहे. मस्त आपण चिकन सुक्का आहे ना ते आता तयार होत आला आहे.
मस्त तेल पण सुटलं त्याला, छान तर्री आलेली आहे आणि मस्त पीसेस पण झाले त्याचे, शिजलेले आहेत. तर आता हे तयार आहे ना मम्मी? तर आता आपलं छान इथे मटण मॅरिनेट केल्यामुळे अद्रक लसूण पेस्ट अशी 15 मिनिटं असं परतून घ्यायचं. छान परतत राहायचं, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. मग छान परतलं का याच्यावर हा मसाला टाकून तो पण परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. अच्छा, ओके. मग चिकन मसाला जे आहे ते आम्ही आता तयार करून घेतो, त्यानंतर आपण पुढची कृती पाहूया. तर मित्रांनो, आता साधारण 11 वाजत आलेले आहेत आणि आमची ही जी ऑर्डर आहे ना ती एक 12:30ची ऑर्डर आहे. तर आपण पाहूयात आमची ऑर्डर पूर्ण होते की नाही ते. तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता आमचं चिकन मसालासुद्धा इथे रेडी आहे. आणि आता इथे आहे ना ताई मालवणी वडे तयार करते, ते बघा कशा प्रकारे करते ते. असं एक आमच्या कोल्हापूरला ना असं एक ह्याचं म्हणजे वडे थापायचं एक मशीन आहे, मॅन्युअल मशीन आहे. तर यामध्ये असा एक गोळा टाकून मस्तपैकी चेपला ना की छान असा गोल वडा तयार होतो. आणि इकडे आमची मम्मी ती वडे आता ही तळते. हे बघा ते वडे तळून झालेले आहेत आणि इकडे आता वडे तळायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, इथे आमचा चिकन मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. तो आता आम्ही डिलिव्हरीसाठी घेऊन जात आहोत. तर त्यासाठी आता याला आम्ही या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतो आहे. तर मित्रांनो, हा जो चिकन मसाला आहे तो 4 किलोचा चिकन मसाला आहे. याला पण मस्त तर्री आली, आपण पाहू शकता. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही आजची जी ऑर्डर आहे ती संपूर्णतः झालेली आहे. आता आम्ही डिलिव्हरीसाठी निघत आहोत. हे आपलं चिकन मसाला, हे चिकन सुक्का, हे आपली सोलकढी आणि हे मालवणी वडे. तर मित्रांनो, सर्व आपलं रेडी आहे आणि आता आपण डिलिव्हरीसाठी निघूयात. त्या बिल्डिंगमध्ये आपल्याला डिलिव्हरी करायला जायचं आहे. बिल्डिंगचं नाव आहे रुस्तमजी. आणि आता आम्ही या हायवेला आहोत. तर मित्रांनो, आता आपण यांच्या रुस्तमजी बिल्डिंगच्या खालती आलेलो आहोत त्यांची पार्सल घेऊन. आता बघूया, वॉचमॅन आहे तो त्यांना आता कॉल करून विचारतोय. मग थोड्या वेळात आपल्याला ते वरती पण सोडतील. खूप टाईट सिक्युरिटी आहे मित्रांनो इथे, त्यामुळे थोडंसं आम्हाला डिलिव्हरीसाठी सुद्धा लेट झाला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता ना 21व्या माळ्यावरती जायचं आहे आणि सोबत आमचे मामा पण आले आहेत माझ्यासोबत. बघा मित्रांनो, लगेच आपण 19, 20, 21व्या माळ्यावरती पोहोचलो पण आहोत. येऊ ना. तर मित्रांनो, आता जस्ट आपण कस्टमरला डिलिव्हरी दिलेली आहे. आता ते पार्सल करून आपल्याला डबे परत रिटर्न देतील. मित्रांनो, सरांनी आम्हाला ते कोल्ड्रिंक दिलेलं आहे. आणि सर जे आहेत ना ते आमचे यूट्यूबचे सबस्क्रायबर्सच आहेत. त्यांनी आमच्या यूट्यूब चॅनलवरती बघून आम्हाला ही जेवणाची आजची ऑर्डर दिली होती. तर मित्रांनो, मी आता मध्ये कोल्ड्रिंक जे आहे ते पितो. त्यानंतर आपण इथं परतीच्या प्रवासाला सुरुवात करूयात. आईस्क्रीम कापून आण मामी जरा आईस्क्रीम. शाबाश, एक नंबर मामाने आमचं मशीन आणलेलं आहे. कसला रपरप कांदा ते कापत सुटलेले आहेत.
हा काढ ना बिंदास तुला काय